नमस्कार. आज आपण पाहणार आहोत मेथीचे लाडू. त्याचं साहित्य आणि कृती पाहूया. हॅलो, नमस्कार. मालवण कट्ट्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत मेथीचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य: बारीक रवा, गव्हाचं पीठ, गूळ, वेलची, डिंक, हालीम, तूप, काजू, बदाम, मनुका, मेथीपूड. प्रथम आपण तूप घालून घेऊया आणि त्यामध्ये डिंक घालूया. हा डिंक छान परतून घेऊया. व्यवस्थित फुलला की तो आपण काढून घेऊया. व्यवस्थित फुललेला आहे तो आता आपण काढून घेऊया. आता आपण त्यात तुपामध्ये काजू आणि बदाम घालूया आणि ते छान खरपूस भाजून घेऊया. त्यामध्येच हालीम घालूया. हालीम मी चांगला परतून घेऊया. हा छान खरपूस झालेला आहे. त्यामध्येच आपण मेथीची पावडर टाकू. तेही छान परतून घेऊ. आता छान भाजून झालेलं आहे ते आता आपण काढून घेऊया. आता तूप घालून घेऊया आणि त्यामध्ये बारीक रवा भाजून घेऊया. हे बघा, आता खरपूस रवा भाजून झालेला आहे तो आपण काढून घेऊया. आपण आता परत तूप घालूया आणि त्यामध्ये गव्हाचं पीठ भाजून घेऊया. तरी खरपूस छान भाजून घ्यायचं. आता गव्हाचं पीठ ही छान खरपूस भाजून झालेलं आहे. हे आपण काढून घेऊया. आता आपण गुळाचा पाक तयार करून घेऊया. त्यासाठी हे थोडंसं तूप घालूया आणि हे दूध पावडर. ही चांगली आता परतून घेऊया. गुळाचा पाक तयार झालेला आहे. हा आता आपण बेसनात ओतूया.
आपले हे मेथीचे लाडू तयार आहे. चला मग खायला या.